हाय गाईज, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी महाराष्ट्रीयन ब्रायडल लुक. हा लुक बघायचा असेल तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. फर्स्ट स्टेप, आपल्याला फेस वॉश करायचा आहे चांगला. त्यानंतर आपल्याला टोनर यूज करायचं आहे. टोनर तुम्ही कोणतंही यूज करू शकता. मी करते फॅशन कलरचं. हां, आणि टोनर सेकंड यूज करायचं आहे आपल्याला मॉइश्चरायझर. ते मी सॅटाफिलचं करते आहे. टोनर, मॉइश्चरायझर अँड प्रायमर या तीन गोष्टी आपल्याला एकदम प्रॉपर करायच्यात यूज, कारण आपला पूर्ण बेस याच्यावरतीच असतो. मी ब्रशनी अप्लाय करते आहे. हे ब्युटिलिशियसचा ब्रश आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हँडनी सुद्धा करू शकता. एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला. थर्ड यूज करते मी प्रायमर. फॉरएवर 52चा यूज करते. पूर्ण फेस कव्हर करायचं आपल्याला याच्यामध्ये. ह्या 3 स्टेप आपण प्रॉपर जर केल्या तर आपला मेकअप कधीच ग्रे होणार नाही. आणि कोणतीही गोष्ट, प्रायमर लावा, मॉइश्चरायझर लावा किंवा तुम्ही टोनर यूज करा, या तिन्ही गोष्टी केल्यानंतर आपल्याला थोडासा वेट करायचा आणि मग आपला बेस तयार करायला घ्यायचा आहे. कारण या गोष्टी प्रॉपर सेट झाल्याशिवाय आपण पुढचा बेस तयार करूच शकत नाही. तर मी डर्मा बेसनी बेस तयार करणार आहे. बघू शकता तुम्ही, डर्माचं पॅलेट आहे. डर्माने सुद्धा खूप सुंदर बेस तयार केले जातात. टीव्ही सिरियल्स मध्ये हिरोइन सुद्धा हेच यूज करतात. शक्यतो हेच प्रोडक्ट त्यांना सुद्धा सूट होतात. मी थोडासा ऑरेंज मध्ये यूज करते. माझे डार्क सर्कल जरा जास्त आहेत. अशा पद्धतीने मी बेस लावून घेतला. तर आपण हा ब्लेंड करायचा आहे. एकदम हलक्या हाताने ब्लेंडरने ब्लेंड करायचा.
करणार आहे माय मेकअप स्टोरीचंच क्रीमी ब्लशर यूज करणार आहे. मला खूप आवडतं ही क्रीमी ब्लशर, कारण त्याच्याने एकदम नॅचरल लुक दिसून येतो. एकदम पीच कलर पिंकचा उचलला आहे दिसत असेल. त्याला आपण ब्रशनी पावडर घालून, तर आता आपण आयब्रो फिल करून घेऊया. आयब्रो फिलर वापरते मी. जे पद्धतीने आपल्याकडे दोन्ही आयब्रोज फिल करून झालेला आहे, तर आपण आय मेकअप स्टार्ट करू. मी के ब्युटीचंच आय पॅलेट यूज करते. बघू शकता दोन्ही साईडला आपण लाईट ब्राऊन आणि रेड मिक्स करून आपल्या दोन्ही साईडचे आय शॅडोज तयार झालेत. याच्यानंतर आपण लावतो लायनर. लॅक्मेचं लायनर यूज करते मी. या पद्धतीने आपल्याला लायनर लावायचं. एकदम लाईट लावते आहे. एकदम पातळ लाईन तयार करते. दोन्ही साईडचे लायनर लावून झाल्यानंतर आपल्याला काजळ यूज करायचे. काजळ यूज करते मी मॅबेलिनचं. दोन्ही साईडचा आपण काजळ लावून घेतला. ब्लॅक कलरच्या आयशॅडोजनी जो आपण वरच्या साईडला जो आयशॅडोज यूज केलेला आहे कलर रेड कलरचा, तोच आपण खालच्या साईडला ब्लॅक कलरच्या खाली थोडंसं आपल्या साईडला आपण दोन्ही साईडला आपण करून घेतलं. त्यानंतर आपल्याला मस्कारा लावायचा. मस्कारा मी मॅबेलिनचाच यूज करते. एकदम हलका लावते मी, कारण मला लॅश लावते. के ब्युटीचंच ब्लशर यूज करतोय. हे पावडर ब्लशर आहे. त्यातच आपल्याला कॉन्टोर पण यूज करायचं. मी हा शेड हायलाइटर PSCचे यूज करते. यूज करते लिपस्टिक पॅलेट. फॉरएव्हरचंच यूज करते मी. थोडासा डार्क शेड लावते आहे रेडिशमध्ये.
फायनल लास्ट राहिलंय ते टिकली. रेड कलरचीच टिकली लावली आहे. थोडीशी आपण लॅश लावतोय. थोडीशी कट करते लॅश, कारण ऑलरेडी डोळे खूप छोटे आहेत आणि त्यात सेकंड लॅश काढून घेऊ आता. आपला झाला आहे महाराष्ट्रीयन लूक. कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.